नमस्कार, मी अमित पवार. माझं शॉप आहे AP स्पोर्ट्स आणि गारमेंट आहे पद्मावती स्पोर्ट्स म्हणून चालतं. मी खूप दिवसापासून प्रिंटिंग मशीन घ्यायचा विचार करत होतो आणि त्यामध्ये मला इन्साईटमधून कंपनीतून मयुरेशने कॉन्टॅक्ट केला. त्यांच्या कंपनीचं मिमाकीचं प्रिंटर ते सेल करतात, तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून प्रिंटरबद्दल सांगितलं. तर मला त्यांची ती स्कीम आवडली. मी रिव्ह्यू पण ऑनलाईन बघितले, मला चांगले रिव्ह्यू भेटले. तसेच माझ्या काही गारमेंटच्या मित्रांकडे पण आहेत प्रिंटर, त्यांनी पण रिव्ह्यू चांगले दिले. प्रिंटरची डिलिव्हरी त्यांनी विदिन 5 डेजमध्ये दिली. डिलिव्हरी पण खूप फास्ट आहे. पेमेंट केलं की त्यांनी लगेच डिलिव्हरी दिली. आणि आता आम्ही 2-3 सॅम्पल काढले, सॅम्पल पण एकदम बेस्ट आलेत. उद्यापासून त्यांचं 2 दिवस ट्रेनिंग आहे आणि आता पण त्यांचा जो स्टाफ आला होता, सुमित आणि विनायक होते, त्यांनी खूप असं चांगलं सजेशन दिलं, चांगलं असं सांगितलं मला कसं इंक टाकायचे, काय पेपर कसा लावायचा, त्यावर चांगलं सजेशन केलं. कारण की हा प्रिंटर माझ्यासाठी नवीन आहे आणि त्यांनी त्यांचे पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेत की यांना फ्युचर मला काही प्रॉब्लेम असेल तर ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा पण असेल. त्यांचा स्टाफ पण बेस्ट आहे आणि चांगली सर्व्हिस आहे. थँक्यू.